आपल्या कोकणात असता सुबत्ता नारळाची. निसर्गाची करणी नारळात पाणी. आता नारळात पाणी तर असतं, पण त्या पाणी आपण पितो. मालवणीत खातो असं म्हणतात. पण त्याचं आणखीन पाणी काढतात आणि त्या पाण्याच्या उपयोगाची करतात आज रेसिपी. आपल्या परब किचनमध्ये होतली. कोणती? तसा त्याच्यात नाव तर तुम्ही ओळखलाच असाल. काय? तो कोकणाची राणी सोलकढी. बरोबर. चला, आता सगळेजण म्हणतात आता हे बाजूचा वांगड खाय गेला आणि त्या जोडीचा ह्या खाय रावला. तर वांगड येता, पूजा असा, तर ताई येता, तयारी करता. तर म्हटलं आपण सुरुवात करूया. तसं आधीच उशीर झालेलो असा त्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागते मनापासून. आणि तुम्ही सगळ्यांनी आमच्या रेसिपी बघतच राहा आणि हो लाईव्ह सुद्धा बघत राहा. कोकणातली माणसं म्हटल्यावर सोलकढी कशी? व्हईच. आणि ती जेवणाबरोबर मग त्या रोजचा आठवड्यातून 2दा तरी. आमची काकी सांगते तुमका रोज खातली भाताबरोबर. हसा का नको, पण ती खातली. तिका सवयच. भाताबरोबर निस्त्याक तिका कुठलाच आवडत नाही. मग निस्त्याक काय तिका आवडला नाही, की ते काय करतली, निस्त्याक म्हणजे डाळ नाहीतर म्हणशाल निस्त्याक काय, मालवणी शब्द असा. निस्त्याक आवडत नाही, मग ती लगेच खोबरा कातून असा मुठीन पिळूक सांगतली, दूध काढूक आणि त्यात 4 कोकमा टाकतली आणि तशीच सोलकढी ती भाताबरोबर खाता. काय-काय लोकांका एवढी आवडता. म्हणजे मालवणी लोकांची तर प्रियच असा. जशी म्हणतात ना, चहा जशी आपल्या सगळ्यांची फेव्हरेट, तशी मालवणी माणसांची सोलकढी फेव्हरेट. तुम्ही पण खाला असाल. मालवणी माणसं किती हॉटेलमध्ये गेल्यावर सोलकढीची आवर्जून मागणी असता. तीच सोलकढी आज न कलर येण्यासाठी घालतो. आज आपण लाईव्ह काय करतो? तर आपली कोकणातली राणी सोलकढी. ती सोलकढी कशी काही ठिकाणी काय करतात? रंग येण्यासाठी. कारण आता काय झालं यावर्षी पावसान धुमशान घातल्यात. कोकमा कोणाक करूक दिलं नाही. सुकली नाही, आगुळ इलो नाही, काय नाही. मग तीच कोकमा कशी भिजत घालायची आणि कशी त्याच्यापासून आपण सोलकढी त्याच रंगाची करायची ती बघूची हा. तर येवा लाईव्ह लवकर सगळ्यांनी जॉईन करा. आणि ह्यो लाईव्ह तुम्ही खैना बघतास ना तो सुद्धा सांगा. आपला असा मालवणी चॅनल परब किचन आणि त्याच्यावर असता ह्यो लाईव्ह. त्याच्यामध्ये होतात आपली गाणी, उखाणी. बरोबर की नाही? आवडतं ना तुमका? आणि आपले मालवणी भाषेचे वेगवेगळे शब्द. आणि आवाज येता की नाही तो तुम्हीच सांगा. आवाज येताच कारण आता बघितल्याने मोबाईल लावून. आता आपण साहित्याकडे जाऊया. आता मी आधीच म्हणाले निसर्गाची करणी नारळात पाणी. आता त्या पाण्याचा पण मी आज सोलकडीत उपयोग करतले. हो बघा. हे बघा. ह्यो जो आवाज आहे ना, म्हणजे नारळ एकदम खणखणीत. दब आवाज इलो तर काय? तो व्हिडिओ आपला असा तुम्ही जाऊन परब किचन मध्ये बघू शकता. मोजक्याच साहित्य लागतात. तसे आता काही जण काय करतात, सोलकढी एक पाचकच आहे. म्हणजे म्हणतात ना जिरवाणीक लागता. ती ही सोलकढी जिरवाणीसाठीचा. बघा. हो 2 मारले, शिरेवरच मारले. नारळ शिरेवरच फोडायचो जशी शिर असता. पाणी व्हाया म्हणून मी काय केलंय, सावकाश त्या ग्लासावरच ठेवलंय. इला या बघा. सगळ्यांना माझा नमस्कार असा. आणि उद्या आपला 26 जानेवारी आजच काय तर नॉनव्हेज खाऊन त्याच्याबरोबर सोलकढी भरपूरची तशी वेजला सुद्धा चालता. भटाक तर ती करूचीच लागतं. आपल्या सत्यनारायणच्या पूजेक त्याचा पण मान असता हिचो. बघा नारळ किती मस्त भरीव आहे एकदम आणि खोबरा एकदम जाड आहे बघा. कुठून नख जात नाही म्हणजे सुक्या खणखणीत. काय लोक जणांना म्हणजे काही ठिकाणी मी पण सुद्धा ओलो नारळ गावता ना आपलं म्हणजे शाळेच्या नंतरचा होता नारळ पाणीच्या नंतर ता सुद्धा सोलकढी अप्रतिम लागतात. दूध एकदम गोड येतात. ह्याचा पण येतं ना दूध गोड नाही तर आपलं नारळ पाणी आहे ना ता घालायचा. साखर सुद्धा घालतात. पण आपण साखर थोडीशी 2 दाणे घातले तर घालायचे नाही तर वगळतो. आता खोबरा कातून घेते मी. नारळ दोन्ही एकदम सेम फुटलेले आहेत बघा. फक्त होय थोडंसं हे बघा. पाणी जा खाताला त्यांनी एवढं नारळाचं हे खावचो असता. कित्या तो माका तुम्ही लाईव्ह मध्ये आता येता सांगा. जा ह्या पाणी खायत त्यांनी नारळाचं एवढंसं भाग खावचो असता. नमस्कार. आज आपल्या परब किचन मध्ये होता कोयत्याचा ह्या नाही सोलकढी. कोयत्याची मूठ नाही आपल्या. आता साहित्य म्हणशाल ना मी आधी आकाबाई घेऊन गेलंय. ही बघा ह्या एकच वळा घेतलंय मी. त्याच्यासाठी ही बघा सोलात ना गरम पाणी करायचा आणि त्याच्यात ना ही अशी भिजत घालायची बघा.
असं मस्त आगुळ येतात. आगुळ असतात तर आगुळ वापरा. तुमच्या चवीनुसार किती कमी जास्त. मीठ, कोकमांका मीठ लावलेलं असतं त्यामुळे मीठ थोडा बेताचाच घालायचा. आपले 2 हिरवे मिरचे, पाव चमचा, अर्धा चमचा जिरा, लसणीचे पाकळे आणि ही कोथिंबीर वरसून हे देठ आहेत ते 2-3. जास्त कोथिंबीर घातलास ना तर कढीक तो आपल्या म्हणजे सोलकढीक हिरवो रंग येतलो. तर मी तुमका आधीच सांगते. म्हणजे कोथिंबीर आहे ना वरसून घाला, बारीक चिरून शिवरून घाला. छान लागता. आता खोबरा कातून घेते हा. मी हा साहित्य बाजूक ठेवते सगळा आणि खोबरा कातून घेते. सोलकढी तुम्ही तुम्ही कुठच्या पद्धतीची करता ता सांगा. सोलकढीचे भरपूर प्रकार आहेत. कोण फोडणीक पण देता. एकदा आमचे भटजी काका येलेले त्यांनी फोडणीक दिलेली होते. कोण हिरवी मिरची सोडून लाल मिरची सुद्धा घालतात. म्हणजे काही काही ठिकाणी तशी सुद्धा करतात. मग त्या लाल मिरचीचा रंग येता ना त्यानी सुद्धा सोलकढी थोडी चॉकलेटी रंगाची होता. मस्त होता. ती पण एकदा मी करून बघेन आणि तुमका सांगेन. आणि आवडली ना माका तर तुमच्याबरोबर शेअर सुद्धा करेन. आता हे कोथिंबीर आहे ना ती मी बाजूक काढते आणि ते देठ आहेत ना त्यातच मी आता खोबरा काय घेते कातून घेते. आकाबाई घेतले आणि हा खोबरा कातून घेते. मग हा नारळ तुमका फोडून दाखवतो होतो खणखणीत नसो म्हणून मी खोबरा आधी कातून नाही घेतलंय. आता बस ते आकाबाई घेतलंय. तुमका आढळून नसतात काय काय ठिकाणी नसतात तर तुम्ही ह्याचे खोबऱ्याचे तुकडे काढायचे आणि कापून घ्यायचे पण तसं मिक्सर पण होय हा. आवाज येत असत गाण्यांचं मध्ये मध्ये तर सांगा तुम्ही. पूजा हा सोसायटीची त्यामुळे तो गाण्यांचा आवाज येता. चिवचिवीत नारळ असतात ना सोलकडीत तरी अतिउत्तम. चालत असं काय नाही की तुमका सुको खणखणीतच होय पण आपण घेतेवेळी सुकेच नारळ घेतो. हा बघा या पडला हुतूर करटीचा. या मिक्सरच्या भांड्यात गेला तर पाता खडखड खडखड होता मग. कधी कधी तुटता पण हा कारण एवढी आपली करटी ही असता. कोण खायना खायना बघताच ती सांगा. आणि कोणी कोणी कुठल्या कुठल्या पद्धतीची सोलकढी पियाला ती सुद्धा सांगा. आणि आमच्या परब किचनवर पण सोलकढीचे 2-3 व्हिडिओ ते पण बघितला असाल तरी सुद्धा तुम्ही लाईव्ह मध्ये सांगू शकता. आता आमची आहे जी करायची ती ही पद्धत आणि इकडे ना मामीने एकदा करून दिलेल्या पण तिने पुदिन्याची पानं घातली. कारण जिरवानी पुदिनो पण चांगलो तशी ही जिरवानच असता पण पुदिन्याची पानं. त्याच्यानंतर कोण कोण आहे ना आपली ती रतांबे असतात बघा. ते रतांबे सुद्धा ना सोलतात ना तेव्हा त्याचा सुद्धा ती लोक आगुळ काढून सोलकढी बनवतात. ती सुद्धा एकदम मस्त. मी ती आता पूजेक गावी गेलेले ना गावी पूजा होती तेव्हा वरच्या वाडीत पूजा होती आमच्या तळेवाडीत तेव्हा थंय मका ती सोलकढी गावलेली. मी म्हणली ह्या सोलकडीची टेस्ट थोडी वेगळी आहे. गावी गेलो होतो तो व्हिडिओ नक्की शेअर करू आम्ही. आणि तसे त्यावेळेस गाव होयत रतांबे हिरे रतांबे. हा लाईव्ह करूया. हा करूया गावी पण लाईव्ह. आता ना आपण हे बघा काळो काळो भाग आहे ना तो मी शक्यतो घेत नाही. हे बघा काढून टाकते. आता ना या खोबरा कडेने कातून नाही घ्यायचा एकदम. जेवढा मी कातले तेवढा बस झाला माका वाटाय. काळा काळा पडूक लागला की सोलकडीक रंग तो म्हणजे दूध थोडा काळपट येतला. वतल्यावर बघा कडेन काळा राहता तसा होतला. बरोबर तुम्ही ओळखलास. म्हणून काय करायचं जास्त खालपर्यंत कवडी कातून नाही घ्यायची. पाठीमागे भार्गव असा पुढच्या वेळी बघा बघा माका फ्रीज बघा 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 बघा. अरे बंद करा बंद करा बंद करा. बघा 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 आम्ही पण इल्लो जरा कॅमेरा फिरवो तरी. ए बघा सरप्राईज. कसा वाटला लूक.
तर आपण सांगा. लवकर लवकर स्क्रीनवर डबल टॅप करा. अजून तयारी होची बाकी आहे. लिपस्टिक वगैरे लायलाय, जरा आज घाई आहे त्याच्यामुळे. अजून पदर काढूचं बाकी आहे. म्हटलं आता लाईव्हला येऊ वया म्हणून पदर असंच आपलं घेतलंय. काय चाललंय आता हे बघा, हे थोडेसे देठ घेतलंय मी. त्याच्यानंतर आपली ही हिरवी मिरची. त्या दिवशी मी ना अशी हिरवी मिरची अशी तोडलेली आहे, तर भुतूर माझ्या डोळ्याजवळ ना साल टच होऊन गेली बी. त्यामुळे आता मी हिरवी मिरची अशी लांब धरून तोडतोय. आपण करता करता शिकतो की नाही. आमसूल म्हणजे रतांबे, बरोबर. हो. पिवळो धमक. आणि माझ्या माहितीनुसार ना आम्ही एकदा संकष्टीचा ह्या केलेला, म्हणजे बाबांनी संकष्टी केलेली होती, त्याच्यानंतर ती सोलकढी केलेली होती. तेच सांगते, ती सोलकढी केलेली ना, तिची सुद्धा चव वेगळी होती. म्हणजे म्हणून मी सांगते की ही पद्धत आहे ना, प्रॉपर मालवणी पद्धत असा. आता आमका जी आजची रेसिपी दिली आहे ना, ही म्हणजे सोलकडीची रेसिपी, ते आमच्या ओव्हनच्या ऑफिसमध्ये एक आहेत सागर करून, सागर निगुटकर, त्यांची बायको ही सोलकडी बनवून त्याचा बिझनेस करते. एक ग्लास 60 रुपये वगैरे असते आणि तिची ही सोलकडीचा जो प्रकार आहे तो सगळ्यांना खूप आवडतो, म्हणजे हिट प्रकार आहे. ती याच्यामध्ये स्पेशली डायबिटीज कोणाला असेल ना, तर ते ही सोलकडी करताना ते साखर जी आहे ना ती वगळते. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली जाते जेव्हा आपण बिझनेस करत असतो तेव्हा, म्हणजे आपण घरगुती बिझनेस करतो ना, तेव्हा ही छोटी छोटी काळजी घेतली जावी. आणि ही सोलकडी खरंच जेवल्यानंतर कितीही भारी जेवा तुम्ही, म्हणजे बोलतात ना सोडो घातलेलं किंवा हॉटेलमधलं नाही तर कुठेही देशाच्या कोणाकोपऱ्यात तुम्ही पोट भरून जरी जेवलात सॉरी, पण ही सोलकडी फक्त थोडस ग्लास जरी तुम्ही प्यायलात तरी तुमका अपचन होचा नाही. त्याच्यामुळे पचण्यासाठी सगळ्यात एक नंबर उत्तम आणि आपलो गावातलो गावठी उपाय जर काय असतात तर तो हा सोलकढी, आणि त्याच्यानंतर बडीशेप सुद्धा. हा गॅसवर चला. हा. आता बघा, लसणीचे पाकळे घातलंय, त्याच्यानंतर मी मिरची घातलंय, जिरा घातलंय, आणि आता ह्या खोबरा. मिनू इथं तुमचा गोड आवाज डायबिटीज होतो नाही होतो. मिलो तो डायबिटीज एकदा झालं काय जाणार नाही, त्याच्यामुळे नको. बरोबर. हा, डायबिटीस होतात तर त्यांनी साखर वगळायची. मी आता साखर नाही घालत आहे, मग त्याचा पर्याय काय? गोड तर होई, तसं नारळाचा दूध गोडच असता. तर मी काय बोललंय की आज साखर नाही घालायची, त्याच्यात आपण घालूया ही नारळाचा पाणी. ह्या बघा, तर आता नारळात किती असतात तेवढा. नारळात आता अर्धा पेलो येता, कधी 2 वाटी येता. तुम्ही अर्धा पेलो घाला. हा, जेवढा पाणी आहे तेवढा घातलाय मी. गुडचा घातलाय नाही की त्या बुडेमध्ये ना किशी बिशी असता, म्हणून नाही घातलंय. कारण बहुतेक मीडियम साईजच्या नारळामध्ये अर्धा पेला तर म्हणजे ही आता हे आहे ना एवढाच पाणी असतं. एवढाच पाणी असतं. आता होय, जर तुम्ही साखर घालत असेल, आता मी पाणी घातलंय गोड आपल्या नारळाचं पाणी, तवाच मी चाखून बघितलेलं तो गोड होता. मग ह्याच्यात काही साखर सुद्धा 2 दाणे वाटायचे. अगदीच तुमका नसात वगळलास तरी चालत. आपल्या पारंपरिक रेसिपी मध्ये साखर नाही घालत. आणि आजची आपली रेसिपी आहे काय सोलकढी, आणि ती पण आपण आगळापासून. जर तुमच्याकडे आगूळ नसतात ना, कधी कधी काय होतं माहिती, आपण जो विकतचा आगूळ घेतो ना तो एकदम पातळ निघता. आता माझं पण ह्याच गंमत झाली, तो त्याच्यामध्ये पाणी जास्त घालतात आणि आपण जर स्वतः बनवला ना तो खूप घट्ट आगूळ निघता आणि मधासारखं असतं. हा, आणि हो जरा पातळ, हा मधासारखं, म्हणजे एकदम असं म्हणजे एकदम घट्ट आपल्याला कळतो. त्याच्यामुळे मी काय केलं, ह्याच्यात 4-5 कोकमा आहेत ना ती भिजत घातलंय. आणि ही कोकमा सुद्धा, ह्याच्यात सुद्धा फसाव होता. तुमका माहितीये, रसरशीत कोकमा ज्याका भरपूर आगळ लावलेली असतात ना, ती कोकमा कधी पण विकत घेऊ. अशी ती सुकलेली ज्याका आगळ कमी लावलेलं असतं ना, ती कोकमा कधी घेऊ शकते. आता मी कमेंट घेत आहे. सर्वप्रथम सगळ्यांका हळदी कुंकूच्या शुभेच्छा, कारण आज हा रथसप्तमी. आज आपलं हळदी कुंकू संपतलो आपल्या बायकांसाठी. तो मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत आपलं हळदी कुंकू असतात. तर आता राश्रीने लिहिलंय, आम्ही मालवणी करतात. हो, प्लीज हिंदी में बोलिए. हा. त्याच्यानंतर सविताने लिहिलं हाय,
त्याच्यानंतर राश्रीने मी वाचलं. प्रकाश कदमने लिहिलं कशा आहात ताई? मस्त आहे. कुळथाची आम्ही. पिठी मीनूने लिहिलं. आमसुले म्हणजे रतांबे मीनूने लिहिलं. हो. मीनू मस्त रेसिपी लाईव्ह बघते आणि छान छान कमेंट पण करते. त्याच्याबद्दल खूप खूप आभार. काळ्या वाटाण्याचं सांबार दाखवा ना ताई. दाखवलेलं आहे लाईव्हमध्येच काळ्या वाटाण्याचं सांबार आणि वडे, मालवणी वडे. मीनूने लिहिलं एक सुगरण आणि एक निवेदिका जोडी भारी वाटतं. थँक सो मच. नमिता लिहिते छान दिसते ताई. थँक यू. संडेलचे नित्य भाई असा मला काही कळलं निस्त्याक भाई असा संडेचा आता निस्त्याक भारी असा. ओके. भारी असा. हा म्हणजे जेवल्यानंतर भारी असा. हो. जेव्हा तुम्ही मस्त पोटभर कारण संडे आपण नॉनव्हेज चिकन मटन खातो ना तेव्हा पचण्यासाठी सगळ्यात हलका. आता हे बघा इथे पुढचं रेसिपीचं प्रकार. छान दिसते सरोज. थँक्यू सविता ताई. आता ह्या बघा, ह्या मी वाटून घेतलंय. मी काय पाणी घालूचं असत ना तर हयच घालून घेते कारण आपल्याक ना एक वाटीमध्ये एक नारळ असत ना खाऊन घेतलेलो तर त्याच्यामध्ये ना 2 ग्लास आपली सोलकडी होता. म्हणजे जर तुम्ही एकदम पातळ करून गेलास तर जास्ती पण ग्लास होतील. पण माझा असा अंदाज आहे जर तुम्ही एक कवड घातला जशी ही पूर्ण मी कवड घातलंय त्याचा दूध थोडा घट्ट येता आणि 2 ग्लास त्याचा पाणी येतला बरोबर दूध येतला घट्ट असा. नंतर काय काय जण करते ह्या 3 वेळा पाणी घालून घालून फिरवतात. मी तसा नाही करते. मी एकदाच काय तर बारीक वाटून घेतलं एकदम बारीक वाटलंय. ह्या बघा एकदम पिठासारखा बारीक आहे. इतका मऊसूत आहे. हातात मऊ लागता ह्या खोबरा. एवढाच मी पाणी घातलंय ह्याच्यामध्ये आणि ह्या ना गाळणीने गाळून घेऊया आपण. पण ह्या गाळणं जरुरी आहे. जर तुमच्याकडे अशी गाळणी नसत ना तर तुम्ही रुमाल घेवा सफेद किंवा असं कॉटनची कुठच्याही असा असत कपडो तो घेवा. जास्ती आहे ना आपल्याकडे मांजरपटचं पातळ कपडो असता बघा जे का झाळी झाळी असता बँडेज बांधतात तसा तो कपड्याने गाळतात. आता ह्या बघा मी बोलले ना तुमका आता ह्या मी एकच ग्लास पाणी वापरलेले वाटल्यापासून त्याचा तरी पण वायच उरला पाणी. तर मी तुमका बोलले ना ह्या एका कवडीमध्ये फक्त तुमका 2 ग्लास सोलकडी होतली. आता मी परत काय पूर्ण 1 ग्लास पाणी नाही घालणार आहे फक्त अर्धा ग्लास पाणी घालणार आहे की त्या आपल्या कोकमाचं आगुळ सुद्धा असा म्हणून. आता मी ह्या फिरवून नाही घेतय फक्त ह्याच्यातच पाणी घालतलंय आणि ह्या असा ढवळून घेतलंय. हे असा ढवळून घ्यायचा. परत परत फिरवायचा नाही किती काही माहिती आहे ह्या नारळाचा पूर्ण पीठ झालेला असा. या बघा ह्या बॅटर तुमका असा कळत असत चमच्यावर घेतल्यावर किती पिठासारख्या झालेला. जहाड जर खोबरा रवला असत ना तर तुम्ही वाटून वाटून घाला. 3 वेळा ही प्रोसेस करतात. आता मी ह्याच्यात एकच ग्लास पाणी वापरले. आता मी परत 1 ग्लास पाणी घेते. फक्त 1 ग्लास नाही अर्धाच कारण माका ही सोलकडी ना एकदम अशी पाण्यासारखी नको आहे. म्हणजे म्हणतात ना जसं कोकमाचं आगुळ पातळ असता विकत घेतलं तशी नको आहे. दुधासारखी थोडी घट्ट होईल. तुम्ही कशी करतास सांगा पातळ करतास की घट्ट करतास. हे बघा हे बघा फक्त अर्धा ग्लास मी पाणी ओतलंय आणि हा असा ढवळून घेतलाय. आणि हे बघा आता ह्या मी गाळून घेत आहे. बस एवढाच आता आपण ह्या आगुळ आगुळ म्हणतोय आपण असा ह्या नारळाचा दूध काढून घेतो. हे बघा हे बघा हे बघा आता ह्या बघा आता ह्या मी घालून घेतलंय. आता ह्याच्यात ना कधी पण सोलकढीमध्ये
काळा मीठ घालायचा म्हणजे आपला सेंधव मीठ ता घालायचा आणि थोडासा सफेद मीठ. मी दोन्ही मिठा घेतलेली आहे. एवढा घालत नाही की ते आपल्या कोकमा काय ना मीठ असताच असता. म्हणून मी बेताचाच मीठ घालते हातचा थोडा राखून आणि घेते चांगला ढवळून. आता ढवळूचाच आणा तर आपण ही आगूळ सुद्धा घालून घेऊया. कोकमा भिजत घालून जर तुम्ही आगोळ करत असाल ना तर तो गाळूनच घ्यावा. की त्या सांगू त्याच्यात आपली सुकवतेळी माती असता. खयो सुकत घालतात ना कोकमा मग ती माती असता. तर हो बघा रंग बघा आपल्या सोलकडीचो मस्त येईल हा. पिंकच आलाय. ह्या बघा कोकम पडला. हो बघा ह्यो कलर थोडस काय झालं डार्क झालं पण एकदम पण पिंक नाही म्हणजे लाईट पिंक असतात तसो इलो असो कलर इलो हो बघा. आता मी होय घेतोय कारण काचेचा भांडा ना असा खाली घेऊ नये काहीतरी त्याच्या पुढे घ्यावा रंगीत. आता ही आपली अशी सोलकडी झटपट तयार आहे. काय झालं कलर गुलाबी आलाय की नाही ते तुम्ही सांगा लाईव्ह मध्ये. हा रंग गुलाबी आलाय की नाही. आता जशी जशी कोकमा जशी जुनी कोकमा असतील तो तो थोडं काळपट रंग येतो. आता ही थोडी जुनीच कोकमा असते त्या मी मगाशीच सांगितलंय ह्या वर्षी आपल्या कोकमा गावली नाही. ताजी ताजी कोकमा असतील तर तुमका सोलकडीचा रंग गुलाबीच येतलो. आता ह्याचं आगुळच बघा असो येत आहे हो बघा मरून कलरचो. त्यामुळे आपल्या सोलकडीत पण थोडंसं रंग तो येईल. जर तुमका घालूचे असत ना तर याच्यामध्ये आपली रेसिपी असा कसा बीट घालायचा तर तशी सुद्धा करू शकतो. आज आपण परब किचन मध्ये करतो लाईव्ह सोलकडी पाचक अशी सोलकडी कोकणातली राणी सोलकडी. आता आपली सोलकडी झालेली असा आता त्याच्यावर शिवरतय कोथंबीर. ही बघा कोथंबीर वाटते वेळी पण घालतात कोण कोण पुदिना सुद्धा घालतात पण त्यांनी काय होतं आपल्या सोलकडीचा रंग आहे ना तो थोडं हिरवट येता. म्हणून वाटते वेळी न घालता अशी बारीक चिरून देठा नाही घ्यायची बारीक चिरून अशी पाना मका शक्य तितकी मी बारीक कापलंय. ही बघा आणि ही सोलकडी आपली तयार असा. आता कोकमावरच असता कोकमाचं जसं आगुळ असतात तशी रंगण आला लिहू नाही. धन्यवाद ताई धन्यवाद स्नेहा. मी छान अशीच बनवते टाकते अगदी त्यात. हा धन्यवाद ताई धन्यवाद. हो आपली मालवणी पद्धत हीच आहे पण ह्याच्यामध्ये ना तुम्ही हे पण घालू शकता पुदिना. कोण कोण हिंग सुद्धा घालतो पण आपण म्हणालो ना कोकणात पाचक म्हटलं ना तर ही सोलकडीच असा. आणि असो यो ढवळल्यावर जो फेस येता ना त्यांना सोलकडी आणखीन भारी. आता आपण ही ग्लासामध्ये तुम्ही ही करून ठेवू शकतास आणि ही सकाळी करून ठेवलास ना जेवण बनवूच्या आधी ही संध्याकाळी तुमका हो थंडगार अशी पाचक संध्याकाळी किंवा दुपारी जेवणावर गरम गरम तिखट मठण असा चिकन वरपायचा रसो आणि त्याच्यावर ही सोलकडी पण पंखो बंद करायचो मग सोलकडी पियाल्यावर बघा किती थंड असा वाटतात. आता या ग्लास तर भरपूरच मोठा असा. ही मी ही बघा ही झाली एक ग्लास बरोबर 3.5 चमचे. ही एक ग्लास झाली आणि मग आपलं दुसरं ग्लास. पण आज म्हटलंय ना जोडी ह्या नाही ना सरोज तर म्हटलं आता एकाच ग्लासात घेऊया.
आणि हो बघा मस्त असो फेस येता असो फेस येऊ होय सोलकडी. मग त्या फेसाच्या रंगाने तरी आपली सोलकडी गुलाबी दिसतली. आपली ही सरोज हे बघा आता तुम्हाला दाखवतो आमचं स्पेशली सोसायटी मध्ये ही बघा ही माझी बेस्ट फ्रेंड सगळ्यांना नमस्कार आहे बघा आज स्पेशली आमच्या सोसायटीचा थीम होता की नऊवारी साडी आणि आपलं बोलतात ना हळदी कुंकूचा आता खाली कार्यक्रम ठेवलेला आहे तर त्याचा लाईव्ह तुम्हाला थोड्याच वेळात आपण लाईव्ह येणार आहोत तर अजून 5-10 मिनिटांनी 5 वाजेपर्यंत आपण लाईव्ह येऊ तर तुम्ही नक्की या हळदी कुंकूचा थोडासा उखाणा आणि थोडासा गेम है ना तर त्या लाईव्ह साठी तुम्ही स्टे ट्यून आणि आता आपली सोलकडी तू टेस्ट करून बघूया हा चला आता आपल्याला आयटी मिळालेली आहे टेस्टर तर आपण चेंज करूया ये हा सोलकडी खावा आणि हळदी कुंकूक जावा आणि उकाने घ्यावा. थोडीशी खा जास्त जिरात खायचा हो रात्रीचं खायचं आहे ना. मग जिरला तर खातलास ना. हा एकदम सुंदर जशी चव हवी तशीच सोलकडीची छान सुंदर आंबट तिखट खूप छान झाले. बघा मैत्रिणीनेच दिल्यात. पहिल्यांदाच लाईव्ह मध्ये आले मी. होय होय लाईव्ह मध्ये आणि रेसिपी मध्ये पण पहिल्यांदाच हिला. हा हे बघा ही पण आलेली आहे अरे तू लाईव्ह आहे आज परत किचन मध्ये सगळ्या सारख्या मैत्रिणी आल्या. आता तुम्हाला मगाशीच सांगितलं थोडं 5 वाजता आपण थोडंसं हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि लाईव्ह मी प्रत्येकीला जरासं सांगितलं आम्ही छान छान तयार होऊन आलं. सरळ स्पेशल सरळ स्पेशल नाही त्याला त्याच्या लाईव्ह साठी काहीतरी गेम किंवा काहीतरी करा तर माझ्यासारखेच सगळे तुम्हीच सुचवा आम्हाला हा खाली कमेंट करून सांगा की हळदी कुंकूसाठी हा काय म्हणता हळदी कुंकूसाठी काय गेम थांब तुला पण देते दे तुला पण देते. एडिट करून टाकण्यापेक्षा म्हटलं थोडंसं नॅचरल सगळं तर 5 वाजता स्टेट येऊन परत किचनचा लाईव्ह आणि अशा प्रकारे बघा सोलकढी कशी झालेली आहे. टेस्ट पण कशी आहे ती अशी हॉटेलात गावतात तशी कमेंट्स आहे वा. मालवणीत बोल गो सुपर. चला अशा प्रकारे आपलं म्हणजे आजची ही रेसिपी आणि आपला परत किचनचा लाईव्ह तर तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा जर तुमचे काही उखाणे असतील जे आम्ही वाचून दाखवायचे असतील तर ते उखाणे आम्ही वाचून दाखवतो आणि त्याबरोबर काय गेम घ्यायचे असतील ते सुद्धा आणि ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा आणि वहिनी तुम्ही बोला आता स्टे ट्यून. काय काय कमेंट आहेत ते वाचून जा कोणाकोणाचे वाचलेले नाहीत नाही तर ती रागवतील मग परत तुका तिळगुळ देवचे लागतले त्यांका. थांबा मी जरा कमेंट वाचते लाईव्ह मध्ये 1 मिनिट हा हळदी कुंकू समारंभाच्या हार्दिक शुभेच्छा आपली संस्कृती जतन करण्यासाठी नमिता बहिणी मी साडी का नेसली नाही रेसिपी का केली ताई मी पण असंच करते रेसिपी छान केली साडी का नाही नेसली असं विचारताय. हळदी कुंकू नाईस रेसिपी बनवली आस्मिताने लिहिलं थँक्यू. मिनूने दिले 2497 लाईक. सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना धन्यवाद आणि तुम्ही सुद्धा हळदी कुंकूचा आज लाळात आहे रथसप्तमी आज लाटच्या दिवशी आहे आणि आपली सोलकढी कशी वाटली मालवणी कोकणातली आन बान शान कोकणातली राणी जी सोलकढी असतात ती कशी वाटली ही प्रॉपर मालवणी पद्धत असा हीच सोलकढी आपल्या सगळ्यांना आवडता. अजून कुठले कुठले तुम्ही सांगितलं असाल तर ठीक आहे की कुठली कुठली पद्धत आहे ती पण बरोबर असतात जसा पाचक ह्याच्यामध्ये सोयीनुसार हिंग घालतात पुदिना घालतात जिरा तर पाचक असाच. निवेदिता खय गेली हा मी जरा तयारी करायला गेलेली मगाशी पदर सोडून होती आता पदर लावून आली. सविताने लिहिलं स्नेहा मी सेम अशीच बनवते फक्त त्यात आगूळ टाकते
अशीच करते. हा, आगोळ टाकते, कारण आता जसं सांगितलं ना, आम्ही जो विकतचा आगोळ आणलेला त्याच्यामध्ये थोडीशी फसगत झाली, हा. त्याच्यामुळे आम्ही थोडासा कोकम टाकला. कलर आमचा थोडासा जरासा हटके आलाय, म्हणजे थोडा वेगळा, एकदम असा चॉकलेटी झाला नाही की काळपट झाला नाही, थोडासा पिंकिश आहे. मी तुम्हाला विचारलं होतं लाईव्ह मध्ये पल्लवीने सांगा. कुर्ल्याची रेसिपी दाखवा. हा, हम्म. काय त्यासाठी काय टाकतात? बीट बीट. टाकतात. बीट हा. टाकतात, ती रेसिपी आपल्या परब पण किचन मध्ये बीट असा. टाकल्यावर काय होतं माहिती, त्याला दुसऱ्या दिवशी उग्र असा वास येतो, म्हणून तुम्हाला त्याच दिवशी खायची असेल तर तुम्ही बीट नक्की टाका. आणि जर 2-4 दिवस, ही 4 दिवस याचा स्टोरिंग पिरियड असतो, तर 4 दिवस स्टोअर करायची असेल तर त्याच्यामध्ये बीट टाकू नका. ही टीप आहे. उकडो भात आणि कुळदाची पिठी चुलीवर मडक्याची तेल. उकडो भात. हा, उकडो भात. काकांची माणसे, कोकणची माणसे साधी भोळी. हो, काळजात होय. त्यांच्यावरली. हा, नाईस रेसिपी. नमिता ताईने लिहिलं, वहिनी तुम्ही हळदी कुंकू झालं. कमेंट अशा प्रकारे जवळजवळ वाचून झालेले आहे. चला, आता आपली अशी सोलकढी झालेली आहे. तुम्ही सगळे लाईव्ह मध्ये येल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हळदी कुंकू केला सासरो करा. आणि आपली ही मालवणी पद्धतीची सोलकढी आवडली तर स्क्रीनवर एकदा जाता जाता डबल टॅप करा, लाईक करा. अशा प्रकारे माझा फायनल लुक तयार झालेलो. हा, लाईव्ह करता करता त्या वहिनीला धन्यवाद, कारण त्यांनी ती रेसिपी कॅरी फॉरवर्ड केली आणि मला थोडा वेळ मिळाला. तर चला, बाय बाय.